तर नमस्कार मित्रांनो, मी संजय नाईक, लाईफ अनकटिंग मुंबई या मराठमय यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपली वारी निघाली आहे कुल्लू मनालीला, आणि आपली पूर्ण ही बॅकपॅकिंग आणि झालेली आहे. अजून एक बॅग यायची बाकी आहे आणि ही आपली कॅमेऱ्याची बॅग आहे. सो अशा प्रकारे आपण तयारी केली आहे. तिकडे जास्त करून आपण वुलन क्लोथ घेतलेले आहे आणि 18, 19, 20 असं पावसाचं आहे वातावरण, त्याच्यामुळे आपल्याला त्या हिशोबाने रेडी होऊन जायचं आहे. कारण की थोडंफार सगळं चेक करून जावं लागतं, कारण की तिकडे मध्ये फेब्रुवारीमध्ये पाऊस पडला तर सगळं बंद झालेलं. सो त्या हिशोबाने चेक करून जातो आहे, पण वेदरचं काही सांगू नाही शकत. सो तरी पण आपण चेक करून गेलो आहे. आणि त्याचबरोबर आपण वुलन क्लोथ जास्त घेतलेले आणि एक जॅकेट घेतलं आहे जे आपण चोर बाजारातून घेतलेलं. ती व्हिडिओ तुम्हाला ही अपलोड व्हायच्या पहिला तुम्हाला दिसेलच. सो अशा प्रकारे आपला प्लॅन आहे. आता आपण ही जे पॅकेज आपण घेतलं आहे, हे पॅकेज आपण घेतलं आहे ते कैलासा टूर्स अँड ट्रॅव्हल्समधनं घेतलेलं आहे. सो हे बेसिकली मनालीचं टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे, बट तिकडनं आपल्याला हे स्वस्तामध्ये भेटलेलं आहे. सो ह्याची कॉस्ट मी तुम्हाला नंतर तिकडे गेल्यावरती सांगेलच. आणि त्याचबरोबर बोलायचं तर आपण इकडनं ट्रेनने जाणार आहे. सो आपल्याला ट्रेनने जायला 27 आवर्स लागणार आहे. सो त्याची थोडीफार तुम्हाला जर्नी दाखवणार आहे. डे बाय डे तुम्हाला व्हिडिओ मी दाखवत राहणार आहे, जसं मला जमेल तसं तसं आपण शूट करायचं आहे. आणि तसं तसं तुम्हाला त्याचे जे पार्ट्स आहेत ते तुम्हाला दिसतील कुल्लू मनालीचे. सो आता वाजलेत ऑलरेडी 10:20. सो 12 वाजताची आपली ट्रेन आहे. सो 10:30-11 आपण निघायचं आहे आणि ट्रेन कॅचअप करायचं. सो आता आपली ट्रॅव्हल जर्नी झाली आहे आणि नैवेद अजून रेडी व्हायला गेला आहे. सो नैवेद बिवेद रेडी झाले आणि निकिता रेडी झाली की आपण निघूया आणि मग डायरेक्ट ट्रेनमध्ये भेटूया. कारण की सामान खूप आहे, सो कॅमेरा हँडल करायला भेटेल की नाही भेटेल माहिती नाही. सो ट्रेनमध्ये भेटूया. सो आता आम्ही ट्रेनमध्ये आलो आणि ए सी आहे ना, त्याच्यामुळे नैवेदला फुल पॅक केले आणि हेडफोन्स पण लावले. नैवेद दिसत नाही, नैवेदचे फुल मजा झाली आहे ना. नैवेदची फुल मजा चालू आहे ना. नैवेद ज्यूस पियाला, चकली खाल्ली, सगळं खाल्लं. आता मम्मा मग खाणार ना? नाही खाणार. हा फक्त चॉकी पाहिजे तुला, फक्त चॉकलेट. चॉकलेट खाऊन दात केणार. आता ट्रेन मध्ये बसलोय. पश्चिम एक्सप्रेस आहे, 12 वाजता इकडनं निघाली आहे. सी उद्या ती तिकडे 4 वाजेपर्यंत पोहोचेल. सो आता आमची ट्रेनमध्ये अशी जर्नी असणार आहे. आणि आम्हाला आईने चिकन पाठवलं आहे. सो चिकन पाठवलं आहे ना, ते कसं पाठवलं आहे ह्याची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ते विदाऊट वॉटर यूज करतात, ते फक्त ऑइलवरती हे बनवलेलं आहे चिकन. सो ह्याची तुम्हाला टेस्ट 1 नंबर लागेल. सो ह्याची डिस्क्रिप्शन मी देईल तुम्हाला, सो तुम्ही ट्राय करू शकता. सो आता ट्रेनमध्ये आपलं राऊंड 5 तास झाले आणि निकिता वाटतं कंटाळली आहे. अजून पूर्ण दिवस जायचा आणि नेक्स्ट दिवस जायचा. नैवेद वैतागला कंटाळला नाही ना, मजा येते ना. हां, सो तुम्ही आलात ना तर तुम्हाला ॲक्च्युली ए सीमध्ये काढलं तर सगळं भेटतं, बेडशीट बिंदू बिंदू सगळं टोटली. आणि जर तुम्हाला जर फूड पाहिजे असेल तर जेव्हा तुम्ही तिकीट बुक करता तर तुम्हाला व्हॉट्सअपवरती लिंक येते, डायरेक्ट तुम्ही फूड बुक करू शकता तुमच्या सीटवरती जेवण येतं. सो अजूनपर्यंत आम्ही ऑर्डर नाही केलं आहे, कारण की चिकन आम्ही दोन्ही टायमाचं घेऊन आलो आहे. सो उद्या सकाळी आम्ही ऑर्डर करू. सो उद्या सकाळी ऑर्डर केल्यावरती काय कशी टेस्ट येते ते सांगू, कारण की मोस्ट ऑफ ते बाहेर हॉटेलमधनं आलेलं असतं. सो त्याच्यामुळे टेस्ट चांगलीच असणार. सो लेट सी, मी अजून ट्राय नाही केलं आहे. सो ट्राय केलं ते तुम्हाला सांगतो.
आपण ट्रेनमध्ये आपले कमीत कमी 27 आवर्स जर्नी होती, तर ट्रेन लेट झाली, 28 आवर्स झाले आणि ऑलमोस्ट बोर झालेलो, कारण की एवढी ट्रॅव्हल फर्स्ट टाईम केली आहे मी. आणि नैवेद्यने तर मजा केली आहे, नैवेद्यने फुल स्वतःची मजा करून घेतली आहे. आणि तिकडनं आलो आता आणि हॉटेल डायमंड इनमध्ये आम्ही थांबलो आहे, कारण की आपला पॅकेज आहे तो उद्यापासून चालू होणार आहे. आणि त्याच्या हिशोबाने हॉटेल चांगलं आहे आणि तुम्ही बघू शकता व्ह्यू, तिथे बेड आहे, तिथे मस्तपैकी सिटिंग एरिया आहे आणि इथे इथे टॉयलेट बाथरूम आहे. सो आता आपण लगेच फ्रेश होणार आहे आणि फ्रेश होऊन चंदीगड डिस्कवर करायला जाणार आहे. सो लगेच आता रेडी होतो आणि चंदीगड डिस्कवर करूया. मित्रांनो आता आपण इथे पोचलोय. हां मी इथं कमीत कमी आता 4-5 मिनटं वॉकिंग आहे, रस्ता बंद आहे इकडे. हां वॉकिंग करत आता आतमध्ये जातो आणि तिकडे फर्स्ट टाइम झालो आहे. सो आपल्याला काहीच माहिती नाही तिकडचं, सो जेवढी इन्फॉर्मेशन देता येईल तेवढी मी नक्की देणार तुम्हाला. कसे आहे नैवेद? मस्त आहे. सुखना लेक आले. ऑसम आहे. आल्यावरती इथे मस्तपैकी शांतता आहे आणि तुम्ही जर कंटिन्युअसली काम करून करून जर हे झालं असेल ना, त्या शांततेमध्ये तुम्हाला येणार जी मजा आहे ना ती कुठे नाही येणार. सो इकडे आलो, थोडा टाईम स्पेंड केला. सो आपल्याकडे टायमिंगची कमी आहे त्याच्यामुळे आपण जास्त एक्सप्लोर नाही करू शकलो. आता इकडनं आपल्याला परत मार्केट जायचं आहे आणि तिकडनं परत हॉटेलला जायचं आहे. सो अजूनपर्यंत आम्ही काही जास्त खाल्लं पण नाही आहे. सो आता इकडनं आपण निघालो की आपण आता मार्केटला जाऊया, मार्केटला काय काय तिकडे भेटतं आपण एक्सप्लोर करूया.
ये अलग अलग तीन है क्या? हाँ, ये मीठा है। हाँ, और ये चटपटा। ओके, ये नमकीन वाला। ओके, चटनी डालना थोड़ा सा मीठे। ओके, ओनियन। चलते हैं, अभी है ना, बोल दे इसको। जी मैम, बैठ जाए इसके ऑटो में, एक अभी चलेंगे। ओके, पहले उसका बने फिर इसका बने। हाँ जी, साथ में मिर्ची पकौड़ा था। ओके, सो मित्रांनो, हे आहेत खट्टे मिठ्ठे मूंग डाळके लड्डू। स्वतः एक टेस्ट करूया। सो याच्यामध्ये तीन टाईपच्या भज्या जातात, मूंग डाळचे लड्डू अलग होतात। सो तीन टाईपचे जातात आणि एक चटपट आहे, त्याच्यामध्ये एक स्वीट आहे आणि त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये दही जातं। सो मस्त आहे, तिखट आणि थोडंफार स्वीट आहे आणि तिखट आहे, तर आपलं स्पेशल आहे। स्वीट आहे तसं स्पायसी टेस्ट करते, वेगळ्या आपल्या ते खायला भेटणार तो मस्त। आता आहे ना मित्रांनो, आपण 19 रोडला आलेलो शॉपिंगला। सो तिकडनं आपल्याला ते सुकणार नाही ना, तिकडनं इथे यायला इथे येण्यासाठी यांना 150 रुपये बोलवत आहे। सो तिकडे एक मुलगा भेटला चांगला, त्याने आपल्याला रिक्षापर्यंत सोडलं आणि 50 रुपयामध्ये इथे घेऊन आले आम्हाला। आणि तिकडे आलो होती पण इथे आम्हाला काही शॉपिंग एवढी काय कळालं नाही, आम्हाला ॲक्च्युली माहिती नाही मार्केट, त्याच्यामुळे आम्ही जास्त फिरलो पण नाही। सो आम्ही शिमलाला शॉपिंग करणार आहे आणि इथे आम्ही आता जेवायला आलो आहे। सो चिकन मोमोज घेतले आणि त्याचबरोबर चिकन फ्राईड राईस घेतलं आहे। शॉपचं नाव आहे हंगरू, शॉपचं नाव आहे हंगरू। सो आता आम्ही टेस्ट करतो, कसं आहे निकिता? तसं टेस्टी आहे। टेस्टी आहे, ओके। शेजवन नाही घेतलीस? नवेद, आवडले मोमोज? आवडले, मजा आली? सो आम्ही सकाळपासून काही खाल्लं नाही, सो आता एक खातो आणि जरा पोट भरतो, त्याच्यानंतर आपण भेटू, कारण की जबरदस्त भूक लागली आहे। कालपासून आमची पूर्ण जेवणाची वाटच लागलेली, तरी नशीब घरातून आणलं म्हणून जे काय खाल्लं ते भेटलं तरी पोटात तरी गेलं। सो आता आपण एक संपवतो, त्याच्यानंतर मग बाकीची शूट करतो। तो मित्रांनो, हे शूट चालू केली ना, जे चिकन आहेत ना, एक नंबर क्रिस्पी आहे, जसे आपल्या इथे भेटत नाही, एक नंबर वाटले आहे म्हणजे जे एक नंबर आहे ना टेस्ट। चिकन आहे ना, एवढे क्रिस्पी आहेत ना की खायला जी मजा येते ना, असं एक नंबर टेस्ट। मोमोची टेस्ट पण बघायला गेले ना, तर मोमोची साईज पण मस्त मोठी आहे आणि टेस्ट पण एक नंबर आहे, मजा आली। सो मित्रांनो, तिकडनं जेवलो आणि जेवण खूप चांगलं होतं, तर तिकडे सगळं जेवल्यावर ते आम्ही थोडं चालत वॉक करत पुढे आलो। थंडी जबरदस्त आहे इथे, म्हणजे जर तुम्ही कानामध्ये जर कानटोपी नाही घातली तर तुम्हाला एकदम जबरदस्त थंडी लागणार। आणि तिकडनं आम्ही मग रिटर्न आलो हॉटेलला। सो आतापर्यंत तुम्हाला हा जो ब्लॉग आवडला असेल ना, त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येत राहील। आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, जिथे आपण जाणार आहे शिमलाला। आतासाठी टाटा, बाय बाय।